Good morning student. In last lecture we learn about the jobbing or job shop production. In today's lecture we learn about the batch production. In that we learn about the introduction of batch production, characteristics of batch production, advantages and limitations of batch production. So we start with first introduction of batch production. Batch production involves the manufacturing of limited number of products produced at a regular intervals and stock awaiting sale. It defined by the American Production and Inventory Control Society as a form of manufacturing in which the job passes through the fundamental department in the lots or batches, and each lot may have a different routine. Example of batch production are manufacturing of ready-made garment, heavy motor vehicle, process industries like pharmaceutical, पेंट्स अँड केमिकल एक्सेट्रा. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शन म्हणजेच काय ते दिले. तर बॅच प्रोडक्शन म्हणजेच काय, तर आपण रेग्युलर इंटरव्हल्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी लिमिटेड प्रोडक्टचं प्रोडक्शन त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करत असतो. त्यालाच त्या ठिकाणी आपण बॅच प्रोडक्शन असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी रेग्युलर इंटरव्हल्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण प्रोडक्टचं प्रोडक्शन हे बॅचमध्ये त्या ठिकाणी एका ठराविक बॅचमध्ये नंबर ऑफ प्रोडक्टमध्ये त्या ठिकाणी करत असतो. त्यालाच त्या ठिकाणी आपण बॅच प्रोडक्शन असं म्हटलं जातं. आणि हे जे प्रोडक्ट आहेत ते आपल्याला सेलसाठी आपल्याला स्टॉक करून ठेवलेले दिसून येतात. तर या ठिकाणी आपल्याला अमेरिकन प्रोडक्शन अँड इन्व्हेंटरी कंट्रोल सोसायटीच्या माध्यमातून बॅच प्रोडक्शनची डेफिनेशन त्या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यांच्या मते बॅच प्रोडक्शन म्हणजेच काय, तर आपण एखादं प्रोडक्ट प्रोड्यूस करत असताना जे काही प्रोडक्ट जे आहे त्याच्यावरची जी काही जॉब प्रोसेस आहे किंवा त्याच्यावरती जी काही प्रोसेस आहे ती करण्यासाठी आपण फंडामेंटल डिपार्टमेंटमध्ये अगदी लॉटमध्ये ठिकाणी प्रोडक्ट प्रोड्यूस करत असतो किंवा लॉटमध्ये प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो किंवा बॅचमध्ये ठिकाणी प्रोडक्ट प्रोव्हाइड करत असतो. त्याला त्या ठिकाणी आपण बॅच प्रोडक्शन असं म्हटलं जातं. आणि जो काही प्रत्येक लॉट आहे किंवा प्रत्येक बॅच आहे त्याचं रुटीन जे आहे ते आपल्याला वेगवेगळं असलेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपण बॅच प्रोडक्शन म्हणजेच काय, तर एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन किंवा एखाद्या सर्व्हिसचं प्रोडक्शन हे आपण त्या ठिकाणी बॅचमध्ये किंवा बल्कमध्ये ठिकाणी करत असतो किंवा लॉटमध्ये एका ठराविक लॉटमध्ये ठिकाणी करत असतो. त्यालाच आपण त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शनचे एक्झाम्पल दिले आहेत. तर एक्झाम्पल काय काय आहेत, तर त्या ठिकाणी रेडीमेड गार्मेंटचं मॅन्युफॅक्चरिंग असेल, त्याचबरोबर हेवी मोटर व्हेकल असतील त्याचं प्रोडक्शन असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या इंडस्ट्रीज मग त्या ठिकाणी फार्मास्युटिकल इंडस्ट्री असतील, त्याचबरोबर पेंट इंडस्ट्री असेल, केमिकल इंडस्ट्री असेल, याच्या माध्यमातून प्रोड्यूस केले जाणारे प्रोडक्ट असतील हे त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्टमध्ये प्रोड्यूस केलेली किंवा लॉट प्रोडक्टमध्ये आपल्याला प्रोडक्शन केलेलं दिसून येतं. त्यालाच आपण त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ बॅच प्रोडक्शन. म्हणजे त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शनची आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ती या ठिकाणी दिली आहे, ते पण आता पुढे पाहणार आहोत. नेक्स्ट इज शॉर्ट रन. बॅच प्रोडक्शन हॅज अ शॉर्टर प्रोडक्शन रन. द इक्विपमेंट अँड असेंब्ली सेटअप इन यूज फॉर द लिमिटेड नंबर ऑफ पार्ट्स ऑर द असेंब्लीज and is then changed to make a different product. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक सांगितली ते म्हणजे शॉर्ट रन. म्हणजे त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन जे आहे त्याचं प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती आपल्याला शॉर्ट असलेली दिसून येते. म्हणजे अगदी बॅच प्रोडक्शन जे आहे ते अगदी शॉर्ट रनमध्ये आपल्याला चाललेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला इक्विपमेंट असेल किंवा वेगळ्या प्रकारच्या असेंब्लीज असतील ह्या अगदी ठिकाणी लिमिटेड नंबर ऑफ प्रोडक्टसाठी किंवा लिमिटेड नंबर ऑफ पार्ट्स आणि असेंब्लीजसाठी आपल्याला सेटअप केलेल्या दिसून येतात. आणि ज्यावेळेला आपल्याला वेगळं प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करायचं असेल त्यावेळेला इक्विपमेंट्स असतील किंवा असेंब्लीज असतील हे आपल्याला चेंज केलेल्या दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेस जी आहे बॅच प्रोडक्शनची ही त्या ठिकाणी आपल्याला शॉर्ट रन असलेली दिसून येते. नेक्स्ट इज स्किल्ड लेबर. द लेबर फोर्स इज एक्सपेक्टेड टू बी स्किल्ड इन एनी प्रोसेस लाईक ड्रिलिंग, वेल्डिंग, ग्राइंडिंग एक्सेट्रा. कॉम्प्लेक्स ऑपरेशन्स आर सपोज टू बी सेटअप बाय द सेपरेट मशीन सेटर. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक सांगितले ते म्हणजे स्किल्ड लेबर. म्हणजे ज्यावेळेला आपण बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला आपलं जे काही लेबर फोर्स आहे तो पूर्णपणे आपल्याला स्किल्ड असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक प्रोसेसचं त्या ठिकाणी स्किल असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी ड्रिलिंग असेल, वेल्डिंग असेल, ग्राइंडिंग असेल, यासारखे जे काही प्रोसेस असतील ते पूर्ण त्या ठिकाणी त्याच्यासाठी लेबर फोर्स जो आहे त्या ठिकाणी आपल्याला स्किल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण ज्यावेळेला बॅच प्रोडक्शन करत असतो तेव्हा जे काही कॉम्प्लेक्स ऑपरेशन्स असतील हे त्या ठिकाणी आपल्याला सेपरेट मशीन सेटरच्या माध्यमातून आपल्याला सेटअप केलेले दिसून येतात. म्हणजे जे काही वेगवेगळ्या प्रकारची कॉम्प्लेक्स ऑपरेशन्स असतील ती मशीनवरती आपल्याला सेट करायची असेल तर ती अगदी सेपरेट मशीन सेटरच्या माध्यमातून आपल्याला केलेली दिसून येतात. त्यामुळे आपल्याला लेबर फोर्स जो आहे त्या ठिकाणी स्किल लेबर फोर्सची रिक्वायरमेंट या ठिकाणी जॉब प्रोडक्शनमध्ये असलेली दिसून येते. Next is limited span of control. The amount of supervision required in batch production is relatively lower in batch production. Smaller the batches, lower is the ratio of direct worker to supervisor and vice versa. Smaller batches required each supervisor to spend a great deal of their time in the allocating the work and resources, giving instructions, प्रॉपर मुवमेंट ऑफ मटेरियल फ्रॉम अँड टू मशीन अँड सो ऑन. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच लिमिटेड स्पॅन ऑफ कंट्रोल.
म्हणजेच ज्या वेळेला आपण बॅच प्रोडक्शन त्या ठिकाणी करत असतो त्यावेळी त्या ठिकाणी लागणारं आपल्याला स्पॅन ऑफ कंट्रोल असेल किंवा जे काही सुपरविजन आहे ते आपल्याला त्या ठिकाणी कमी लागलेलं दिसून येतं. कारण ज्या वेळेला आपण स्मॉल बॅचच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला आपल्याला डायरेक्ट वर्करचं सुपरवायझर आहे त्या ठिकाणी आपल्याला कमी त्याचा रेशो देखील आपल्याला कमी असलेला दिसून येतो आणि व्हायस वर्सा. म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बॅच घेत असू तर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुपरवायझरची रिक्वायरमेंट आपल्याला असलेली दिसून येते. परंतु ज्या वेळेला आपण स्मॉल बॅचच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला सुपरवायझर जे आहे तो आपल्याला योग्य त्या ठिकाणी टाईम स्पेंड आपल्याला करताना दिसून येतात. मग त्या ठिकाणी वर्करचं अलोकेशन कामाचं अलोकेशन असेल, त्याचबरोबर रिसोर्सेसचं अलोकेशन असेल, वेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स देणं असेल, त्याचबरोबर मटेरियलची मूवमेंट आहे ती प्रॉपर होते की नाही, म्हणजेच त्या ठिकाणी गोडाऊनपासून मशीनपर्यंत मग एका मशीनकडून दुसऱ्या मशीनकडे, त्याचबरोबर इतर जी काही कामं आहेत ती प्रॉपर वेने होत आहेत की नाही ते सुपरवाईज करण्यासाठी स्मॉलर बॅचच्या माध्यमातून आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शन करत असताना अगदी स्पॅन ऑफ कंट्रोल आहे किंवा सुपरवायझर जे आहेत की सुपरविजन जे आहे त्याचं आपल्याला लिमिटेड कंट्रोल त्या ठिकाणी किंवा लिमिटेड लागलेलं आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज जनरल पर्पज मशीन. बॅच प्रोडक्शन यूज अ जनरल पर्पज मशीन दॅट आर कॅपेबल फॉर परफॉर्मिंग व्हरायटी ऑफ ऑपरेशन विथ मिनिमम सेटअप टाईम. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते म्हणजे जनरल पर्पज मशीन. म्हणजे त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन करत असताना देखील आपण त्या ठिकाणी जनरल पर्पज मशीन जे आहेत त्याच ठिकाणी आपल्याला यूज केलेल्या दिसून येतात व त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची ऑपरेशन्स जे असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट जे आहेत ते मिनिमम सेटअप टाईममध्ये त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल केलेले दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी सेटअप टाईम जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कमी करण्यासाठी जनरल पर्पज मशीन्स ठिकाणी आपल्याला यूज केलेल्या दिसून येतात व त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची जी काही ऑपरेशन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रोडक्शन आहे ते आपल्याला ठिकाणी घेतलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज प्रोसेस लेआउट. द मशीन्स आर अरेंज टू गिव्ह अ प्रोसेस लेआउट बाय फंक्शन. Similar machines capable for doing the similar types of operations are grouped and kept together. Each group of machine is designated by as a work center or the section. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच प्रोसेस लेआउट. तर प्रोसेस लेआउट म्हणजेच काय तर आपण जे काही प्रोडक्शन करणार आहोत त्याचे जे काही फंक्शन्स असतील किंवा ऑपरेशन्स असतील त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस लेआउट हा तयार केलेला दिसून येतो आणि प्रोसेस लेआउटनुसार त्या ठिकाणी मशीन्सची अरेंजमेंट जी आहे ती आपल्याला केलेली दिसून येते. म्हणजेच कोणकोणत्या मशीनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सिमिलर ऑपरेशन्स जे आहेत त्या ठिकाणी आपण करू शकतो हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं जातं आणि त्यानुसार मशीन जे आहेत ते आपल्याला ग्रुप केल्या जातात आणि एकाच ठिकाणी एकत्र केलेले आपल्याला दिसून येतात. आणि प्रत्येक ग्रुपला त्या ठिकाणी मशीनचा जो काही ग्रुप असेल त्या ठिकाणी वर्क सेंटर किंवा सेक्शन असं डेजिग्नेशन आपल्याला दिलेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला जे काय आपली प्रोसेस आहे त्याचा एक लेआउट त्या ठिकाणी तयार केला जातो आणि त्यानुसार त्या ठिकाणी मशीनची अरेंजमेंट त्या ठिकाणी आपल्याला केलेली दिसून येते. म्हणजेच फर्स्ट प्रोसेस केल्याच्यानंतर सेकंड प्रोसेस, मग सेकंड प्रोसेस त्या ठिकाणी नेक्स्ट स्टेपला आपल्याला दिलेली दिसून येते आणि त्याच्यामध्ये मग मशीन्स कोणते असतील त्या ठिकाणी ग्रुप केल्या जातात. त्याच्यानंतर थर्ड प्रोसेससाठी कोणकोणत्या मशीन्स त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत त्यांचा ग्रुप तयार करून त्याची नेक्स्ट फेजमध्ये आपल्या ठिकाणी दिलेल्या दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस लेआउट आहे जो तो त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेला दिसून येतो. Next is large WIP. There is a large WIP due to varying the work content of different components, formation of queue between the machine, etc. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉम्पोनंट सांगितले ते म्हणजेच लार्ज WIP. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वर्क इन प्रोग्रेस त्या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसून येते. त्याचं कारण काय तर त्या ठिकाणी प्रत्येक कॉम्पोनंटसाठी वेगवेगळे कॉम्पोनंट जे असतील त्याची जी काही वर्क कॉन्टेंट जो आहे तो आपल्याला वेगवेगळा भिन्न असलेला दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक कॉम्पोनंटचा जो काही वर्क कॉन्टेंट आहे तो वेगवेगळा असलेला दिसून येतो. त्याचबरोबर आपल्या मशीनचं जे काही फॉर्मेशन आहे त्याची क्यू फॉर्मेशन जे आहे ते देखील आपल्याला ठिकाणी केलेलं दिसून येतं. त्यामुळेच त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात ठिकाणी WIP आहे म्हणजेच वर्क इन प्रोग्रेस जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात ठिकाणी लागलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी प्रत्येक कॉम्पोनंटच्या ठिकाणी वर्क कॉन्टेंट वेगवेगळा असल्यामुळे आणि आपल्या मशीनचं क्यू त्या ठिकाणी केल्यामुळे क्यू फॉर्मेशन केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला WIP हा मोठ्या प्रमाणात लागलेला दिसून येतो. नेक्स्ट इज प्रॉपर प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल. Functions of the production planning and control in a batch production are more complex than those in jobbing or the mass production. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच प्रॉपर प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जॉब प्रोडक्शन करत असताना प्रोडक्शन प्लॅनिंग असेल त्याचबरोबर कंट्रोल जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी असलेला दिसून येतो रादर दॅन जॉबिंग अँड मास प्रोडक्शन. म्हणजेच मास प्रोडक्शन आणि जॉबिंग प्रोडक्शनपेक्षा त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शनमध्ये प्रोडक्शन प्लॅनिंग आणि कंट्रोल हा ठिकाणी कॉम्प्लेक्स असलेला दिसून येतो. तर असं का आहे त्याची कारणं आपल्याला पुढे दिली आहे. ती कारणं कोणकोणती आहेत ते आपण आता पाहणार आहोत. So the first is there should be the proper stock control system to ensure the routine replenishment. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला रुटीन रिप्लेनिशमेंट करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर स्टॉक कंट्रोल सिस्टम त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शनमध्ये असणं गरजेचं आहे.
म्हणजेच त्या ठिकाणी आपला जो काही प्रोडक्शनचा स्टॉक आहे, म्हणजेच त्या ठिकाणी रॉ मटेरियलचा स्टॉक आहे, तो योग्यरित्या त्या ठिकाणी कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण त्याच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी आपल्याला परत त्या ठिकाणी आपल्याला किती प्रमाणात स्टॉक त्या ठिकाणी मागवला पाहिजे किंवा त्याचं रिप्लेनिशमेंट आपल्याला रुटीन कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आयडेंटिफाय करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रॉपर स्टॉक कंट्रोल सिस्टम त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. नेक्स्ट इज एव्हरी मशीन रिक्वायर इंडिव्हिज्युअल शेड्युलिंग इन अ डिटेल्स अँड सोफिस्टिकेटेड मॅनर. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला सांगितलं की आपण ज्यावेळेला बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला इंडिव्हिज्युअल मशीनचं जे काही शेड्युलिंग जे आहे ते अगदी आपल्याला डिटेलमध्ये आणि सोफिस्टिकेटेड मॅनरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला करावं लागतं. म्हणजेच प्रत्येक मशीन जे आहे ते आपल्याला अगदी डिटेलमध्ये त्याचं शेड्युलिंग करणं असेल, अगदी सोफिस्टिकेटेड मॅनरनुसार त्या ठिकाणी प्रत्येक इंडिव्हिज्युअल मशीन्सच्या ठिकाणी आपल्याला अरेंजमेंट किंवा शेड्युलिंग हे त्या ठिकाणी आपल्याला करावं लागतं. नेक्स्ट इज अ सेपरेट प्रोग्रेस कार्ड नीड टू बी मेंटेन टू अ रेकॉर्ड प्रोग्रेस ऑफ ईच कॉम्पोनंट. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला सांगितले की प्रत्येक कॉम्पोनंटच्या ठिकाणी प्रोग्रेस रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला सेपरेट रेकॉर्ड कार्ड हे ठिकाणी आपल्याला गरजेचं असलेलं दिसून येतं. म्हणजे जे काही आपण कॉम्पोनंट त्या ठिकाणी प्रोड्यूस करणार आहोत त्या प्रत्येक कॉम्पोनंटसाठी ठिकाणी वेगवेगळं आपल्या ठिकाणी प्रोग्रेस कार्ड हे ठिकाणी आपल्याला प्रोग्रेस रेकॉर्ड करण्यासाठी मेंटेन करावं लागलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज ऑप्टेन जॉब टेन टू लॅग बिहाइंड. म्हणजे ज्यावेळेला आपण बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला जे काही जॉब असतील ते आपल्याला काही प्रमाणात मागे पडलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळेच अशा पद्धतीची वेगवेगळी कारणं त्या ठिकाणी असल्यामुळेच त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शन करत असताना त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन प्लॅनिंग आणि कंट्रोल हे त्या ठिकाणी प्रॉपर करणं आपल्याला गरजेचं असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज प्लांट अँड मशिनरी सेटअप इज यूज फॉर द प्रोडक्शन ऑफ द आयटम इन अ बॅच अँड चेंज ऑफ द सेटअप इज रिक्वायर्ड फॉर द प्रोड्युसिंग अ नेक्स्ट बॅच. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की आपण ज्यावेळेला बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला जे काही प्लांट अँड मशिनरीचा जो काही सेटअप केलेला असतो तो फक्त आपण एकाच बॅचच्या प्रोडक्शनसाठी यूज करू शकतो. ज्यावेळेला आपल्याला नेक्स्ट बॅच प्रोड्यूस करायची असते त्यावेळेला तो सेटअप जो आहे ते आपल्याला चेंज करणं किंवा जी काही प्रोसेस आहे ती आपल्याला चेंज करणं रिक्वायर असलेलं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारची वेगळी कॅरेक्टरिस्टिक जी आहेत ती आपल्या ठिकाणी बॅच प्रोडक्शनमध्ये असलेली दिसून येतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला ॲडव्हान्टेजेस ऑफ बॅच प्रोडक्शन दिले आहेत. म्हणजे बॅच प्रोडक्शनचे ॲडव्हान्टेजेस कोणकोणते आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिले आहेत ते पण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज बेटर युटिलायझेशन ऑफ प्लांट अँड मशिनरी. म्हणजे ज्या वेळेला आपण बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल असलेले जे काही प्लांट अँड मशिनरी आहेत त्याचं आपण योग्य त्या ठिकाणी युटिलायझेशन केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज इट कॅन रिड्यूस द इनिशियल कॅपिटल आउटले बिकॉज द सिंगल प्रोडक्शन लाईन कॅन बी यूज टू प्रोड्यूस द सेव्हरल प्रोडक्ट्स. हेन्स देअर इज अ लोअर इन्व्हेस्टमेंट इन द प्लांट अँड मशिनरी. म्हणजे ज्यावेळेला आपण बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला जे काही आपला कॅपिटल आउटले असतो तो त्या ठिकाणी रिड्यूस करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. कारण ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेस जी काय आपण त्या ठिकाणी प्रोडक्शन लाईन तयार केलेली असते त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट हे ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेले दिसून येतात. त्यामुळे आपल्या ठिकाणी प्लांट अँड मशिनरीमध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट असते ती आपल्याला कमी लागलेली ठिकाणी दिसून येते. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जे काही कॅपिटल आउटले आहे तो आपल्याला रिड्यूस करायला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज प्रमोट फंक्शनल स्पेशलायझेशन. म्हणजे सगळ्यांनी बॅच प्रोडक्शनच्या माध्यमातून जी काही फंक्शनल स्पेशलायझेशन असतील ती आपल्याला प्रमोट केलेली दिसून येतात. नेक्स्ट इज कॉस्ट पर युनिट इज लोअर ॲज कम्पेअर टू द जॉब ऑर्डर प्रोडक्शन. म्हणजेच त्या ठिकाणी आपण ज्यावेळेला जॉब ऑर्डर प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला त्या ठिकाणी प्रोडक्टची कॉस्ट ही आपल्याला हाय असलेली दिसून येते रादर दॅन द बॅच प्रोडक्शन. म्हणजे ज्यावेळेला आपण बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला प्रोडक्टची कॉस्ट जी आहे ती आपल्याला कमी झालेली दिसून येते. म्हणजेच पर युनिट कॉस्ट जी आहे ती आपल्याला कमी झालेली दिसून येते. नेक्स्ट इज फ्लेक्झिबिलिटी टू अकोमोडेट अँड प्रोसेस द नंबर ऑफ प्रोडक्ट्स. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात फ्लेक्झिबिलिटी ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला नंबर ऑफ प्रोडक्ट हे ठिकाणी आपल्याला प्रोसेसमध्ये असलेले दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी जॉब प्रोडक्शनच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट जे आहेत त्या ठिकाणी आपण प्रोसेस करू शकतो. बॅच प्रोडक्शन इज ऑल्सो युजफुल फॉर द फॅक्टरी दॅट मेक अ सीजनल आयटम्स प्रोडक्ट्स फॉर द विच इट इज डिफिकल्ट टू फोरकास्ट द डिमांड, ट्रायल रन ऑफ प्रोडक्शन और द प्रोडक्ट्स दॅट हॅव अ हायर प्रॉफिट मार्जिन. म्हणजेच त्या ठिकाणी आपण बॅच प्रोडक्शन कधी यूज करू शकतो. तर एखादी फॅक्टरी ही त्या ठिकाणी सीजनल आयटम प्रोड्यूस करत असेल, त्याचबरोबर जर आपल्या ठिकाणी एखाद्या प्रोडक्टची डिमांड ही फोरकास्ट करणं डिफिकल्ट असेल, त्याचबरोबर आपण ट्रायल प्रोडक्शन रन करत असू, त्याचबरोबर हायर प्रॉफिट मार्जिन असणारे प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस करायचे असतील तर अशा वेळेला आपण त्या ठिकाणी बॅच प्रोडक्शन हे यूज करू शकतो. अशा पद्धतीने ॲडव्हान्टेजेस हे ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शनचे दिलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे वेगवेगळे ॲडव्हान्टेजेस जे आहेत ते आपल्याला बॅच प्रोडक्शनच्या माध्यमातून झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज लिमिटेशन ऑफ बॅच प्रोडक्शन. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शनची लिमिटेशन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे लिमिटेशन्स कोणकोणते आहेत ती पण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज मटेरियल हँडलिंग इज कॉम्प्लेक्स बिकॉज ऑफ इरेग्युलर अँड लॉंगर फ्लो. म्हणजेच त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला लिमिटेशन्स दिले ते म्हणजेच मटेरियल हँडलिंग जे आहे बॅच प्रोडक्शनमध्ये ते आपल्याला कॉम्प्लेक्स असलेलं दिसून येतं. कारण त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शनचा फ्लो जो आहे तो आपल्याला इरेग्युलर आणि लॉंगर फ्लो असलेला दिसून येतो. त्यामुळे मटेरियल हँडलिंग हे त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात कॉम्प्लेक्स असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल इज कॉम्प्लेक्स. म्हणजेच त्या ठिकाणी आपण बॅच प्रोडक्शन करत असताना जे काही प्रोडक्शन प्लॅनिंग असेल किंवा कंट्रोल असेल हा पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स क्रिटिकल असलेल्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो.
नेक्स्ट इज वर्क इन प्रोग्रेस इन्व्हेंटरी इज हायर कम्पेअर टू द कंटिन्युअस प्रोडक्शन. म्हणजे ज्या वेळेला आपण बॅच प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला आपल्याला वर्क इन प्रोग्रेस इन्व्हेंटरी जी आहे ती आपल्याला ठिकाणी कंटिन्युअस प्रोडक्शनपेक्षा जास्त लागलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे बॅच प्रोडक्शनसाठी वर्क इन प्रोग्रेस इन्व्हेंटरी जी आहे ती आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लागलेली दिसून येते. नेक्स्ट इज हायर सेटअप कॉस्ट ड्यू टू फ्रिक्वेंट चेंज इन सेटअप. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शन करत असताना त्या ठिकाणी फ्रिक्वेंटली आपल्याला सेटअप जो आहे तो त्या ठिकाणी चेंज करावा लागतो. म्हणजे ज्या पद्धतीने आपण बॅचमध्ये चेंज होईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला सेटअप जो आहे त्या ठिकाणी चेंज करावा लागतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला सेटअप कॉस्ट जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आलेली दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला बॅच प्रोडक्शन करत असताना मशिनरीची सेटअप जी काय आहे किंवा प्रोडक्शनचा जो काही सेटअप आहे त्याची कॉस्ट ही ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आलेली दिसून येते. Equipment must be stopped, reconfigured, and its output tested before the next batch can be produced. There is an idle time between the batches known as downtime. नेक्स्ट आपल्याला लिमिटेशन सांगितले ते म्हणजे जे काही इक्विपमेंट त्या ठिकाणी आपण यूज करत असतो ते एक प्रोडक्शन झाल्याच्यानंतर किंवा एका बॅचचे प्रोडक्शन झाल्याच्यानंतर स्टॉप केले जातात. त्याचं रिकॉन्फिगरेशन केलं जातं. म्हणजे त्याचं जी काही पुनर्रचना आहे ती ठिकाणी आपल्याला केलेली दिसून येते. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे काही नेक्स्ट बॅच प्रोड्यूस करण्या अगोदर त्याचं जे काही आउटपुट आहे ते आपल्याला टेस्ट केलेलं दिसून येतं. आणि त्याच्यानंतरच त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट बॅच ही प्रोड्यूस केलेली दिसून येते. आणि या दोन बॅचमधला जो काही आयडल टाईम आहे त्याला ठिकाणी आपण डाऊन टाईम असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळी लिमिटेशन्स जी आहेत ती आपल्याला बॅच प्रोडक्शनमध्ये असलेली दिसून येतात. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण बॅच प्रोडक्शन म्हणजेच काय, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणते आहेत, त्याचे ॲडव्हान्टेजेस आणि लिमिटेशन्स काय काय आहेत ते आपण पाहिलेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण त्या ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेसचा नेक्स्ट टाईप्स आहे तो म्हणजेच कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम, तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत.